आमचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी या योजनेत सिरियस विचार घेऊन ही योजना इम्प्लिमेंट केली. म्हणजे योजना लोकांपर्यंत पावपाचे काम आपण केले. आणि अशी बरी योजना म्हणजे खऱ्यांनी जे आम्ही जेका बिलो पॉवर्टी लायन जे त्या गरिबीच्या एक लायनी सकयल येणारे जे लोक आहात अशा सगळ्या देशातल्या लोकांक लागून ही योजना तयार झाली. गोंयांत जवळ 5,70,000 जे पॉप्युलेशन आहा हे पॉप्युलेशन ह्या स्किमीच्या माध्यमातून या योजनेचो फायदो हे घेतले. जे गोंयच्या पॉप्युलेशनाच्या जवळ 36% जे लोक आहात हे या योजनेचो फायदो घेतले. महाराष्ट्रात सुद्धा आज शेतकरी पावस पडून आमचे पावस तरी पडटा कमी पडलो जाल्यार हे जे काय राजकारणाचो उपयोग करता आमच्या लोकांक ते मातशें बंद करूंक जाय. रानटी जनावर शेतां भोंवडी करता भोंवडी काडटा भोंवडी शेतां येयल्यार सोडटा. त्याच्या खातीर गाण्यात आमी आतां सोडटा म्हणून ते काय कायदो करूंक जाय. महाराष्ट्रात कायदो आहा, केरळात कायदो आहा, खूब